NCOPS EXCELLENCE. NCOPS EXCELLENCE नागपूर शहर पोलीस दलातर्फे राबवण्यात येणारा एक चांगला उपक्रम. या उपक्रमातूनच आम्ही मे 2017 च्या 29 आणि 30 तारखेला वडामती येथे प्रशिक्षणाकरिता गेलो होतो. नो मोबाईल फोन, नो वॉकीटॉकी, नो पोलीस स्टेशन, नो फॅमिली अशा वातावरणात 2 दिवस आम्हाला सतत पोलीस स्टेशन हाऊस मॅनेजमेंट बाबत शिकवण्यात आलं. त्याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी व नागपूर शहरातील तज्ज्ञ यांनी आम्हाला मॅनेजमेंट आणि इतर बाबीचा जो उहापोह करून सांगितला त्याबद्दल आम्ही फार कृतज्ञ आहोत. याच्यामुळे आम्हाला एवढा फायदा झाला की पोलीस स्टेशन मॅनेजमेंट चालवण्यात एक आम्हाला चांगला आधार मिळाला. NCOPS येथे वेगवेगळे प्रशिक्षण आम्हाला देण्यात आले आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी गोल सेटिंग आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, कम्युनिटी स्किल या संदर्भातलं केत एंड गव्हर्नन्सचं प्रशिक्षण आम्ही घेतलेलं. त्यामध्ये आम्हाला आपण ध्येय निश्चिती करून कामाच्या ठिकाणी कशा पद्धतीने आपण वागणूक करू शकतो या संदर्भात सांगण्यात आलं. त्यामध्ये आपण प्रायोरिटी म्हणजे प्राधान्यक्रम कशाला द्यायचा या संदर्भात त्यात माहिती देण्यात आली आणि प्राधान्यक्रमानुसार आपण महिला जरी असलो तरी आपण आत्मविश्वासाने आणि कर्तव्यदक्षतेने आपण आपले काम करू शकतो या संदर्भात आम्हाला सांगण्यात आलं होतं. आणि हे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जसं स्ट्रेस मॅनेजमेंट वगैरे हा प्रकार होता तो आता आपल्या डिपार्टमेंटला म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला पण आलेला आहे. त्यामुळे एक वेगळा विषय त्यावेळेला आम्हाला अभ्यासाला मिळाला आणि आमच्यात आत्मविश्वास निर्माण झाला. चालान कारवाई करताना पोलिसांचा आणि नागरिकांचा नेहमी वाद होत होता, परंतु इंट्रॅक्टचं ट्रेनिंग घेतल्यामुळे पोलिसांचा आणि नागरिकांमध्ये समन्वय वाढला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद होत नाही. मी NCOPS सेंटर येथे मुद्देमाल निर्गती आणि ठाणे दैनंदिनीमध्ये होणाऱ्या दैनंदिन रोजची कामं याबाबत प्रशिक्षण घेतलं आहे. त्या प्रशिक्षणामध्ये आमच्या पोलीस स्टेशनला होणारे जे काही अर्जदार येतात त्यांचं कसं प्रकारे आपण त्यांची समजून घेतली पाहिजे. विशेषतः महिला जर असतील तर त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्याचे निराकरण कसं करता येईल याच्याकडे वैयक्तिक लक्ष द्यायचं. NCOPSच्या वतीने घेण्यात आलेले माहोपेक्षा लाईफ स्किल हे ट्रेनिंग केल्यापासून माझ्यामध्ये फार सकारात्मकता आढळून आलेली आहे. जसे जीवन हे फार अडचणींनी भरलेले आहे, पण अडचणीच्या जीवनामध्ये आपण आपल्या मनाप्रमाणे कसे जगू शकतो या प्रशिक्षणामुळे मला कळलेले आहे. माहोपेक्षाचा अर्थ माफी आपण सहजा कोणाला करत नाही, पण या प्रशिक्षणामुळे माफी केल्याने आपल्यामध्ये जास्त प्रमाणात सकारात्मकता येतात हे या प्रशिक्षणामुळे मला कळलेले आहे. जसं आधी मी माझ्या रिलीफच्या वेळी जर कोणी आलं, ड्युटी संपली आणि रिलीफच्या वेळी जर कोणी आलं तर मला खूप राग यायचा आणि मी खूप चिडचिड व्हायची. पण आता या प्रशिक्षणामुळे कोणावर राग केल्याने रोग लागतो हे मला कळले. त्यामुळे मी आता सगळं जे काही माझ्यावर जे काही मला कर्तव्य येतं ते मी हसून आणि एकदम चांगल्याप्रमाणे करते. थँक्स टू NCOPS. NCOPS एक्सलन्स येथे सप्टेंबर महिन्यात भावनिक प्रज्ञावन, सप्टेंबर 2017 भावनिक प्रज्ञावन या अनुषंगाने एक मार्गदर्शन करण्यात आलं होतं. हाऊ टू रीच आवर गोल किंवा इमोशनल इंटेलिजन्स कसं आहे याबाबत सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. निश्चितपणे याच्यामुळे नागपूर शहर पोलीस दलातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात एक एकरूपतेची आणि एकोप्याने काम करण्याची, टीम स्पिरिटनी काम करण्याची एक खात्री झाली आणि त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. निश्चितपणे याचे चांगले रिझल्ट्स नागपूर शहर पोलीस दलाला मिळालेले आहेत. NCOPS एक्सलन्स 1 वर्षापूर्वी लावलेलं हे बीज आज 1 वर्ष पूर्णत्वास जात आहे. या 1 वर्षाच्या कालखंडात नागपूर शहरातील बरेच पोलीस अधिकारी, बरेचसे पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी, राज्यातील परराज्यातील अधिकारी सुद्धा इथे येऊन प्रशिक्षण घेऊन गेलेले आहेत. ते त्यांच्या जागेवर चांगल्या प्रकारे काम करीत आहेत. NCOPS है महाराष्ट्र पुलिस की नई ऊंचाइयों को छूने का जज्बा.